रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज 24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। मीडिया पार्टनर नगर सह्याद्री, असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन। नमस्कार, मी रेशमा, आपण पाहत आहात न्यूज 24 सह्याद्री। पाहूयात देश विदेशातील महत्त्वपूर्ण बातम्या गुड मॉर्निंग हेडलाइन्स मध्ये। कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचा बांधकाम क्षेत्राला फटका, पुण्यातील बांधकाम प्रकल्पांना उशीर होण्याची शक्यता। नागरिकांसोबत मगरुरी खपवून घेतली जाणार नाही, ऊर्जा मंत्र्यांचा अधिकाऱ्यांना सज्जड दम। धोकेबाज चीनच्या कपटनीतीवर लक्ष ठेवावेच लागेल, गाफील राहून चालणार नाही, सामना अग्रलेखाचा मोदींना सल्ला। मान्सूनचे आगमन, मुंबईत सकाळपासून मुसळधार पाऊस। मुंबई आणि मुंबई उपनगर तिसऱ्या टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यात। पुढील 3 तासात विदर्भातील अमरावतीसोबत नागपूर जिल्ह्यातील काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता। माळशेज घाटात चारचाकीवर दरड कोसळली। 12वीच्या परीक्षेच्या मूल्यमापनाचे धोरण लवकरच जाहीर होणार, वर्षा गायकवाड। MIDC वर सायबर हल्ला, मुंबई पोलीस घेणार बल्गेरियाची मदत। 30 वर्षे दलात राहून पोलिसांवरच अविश्वास दाखवता, सुप्रीम कोर्टाने परमबीर सिंग यांना फटकारले। कोरोनातून बरे झालेल्यांना लस देऊ नका, वैद्यकीय तज्ज्ञांचे मत, पंतप्रधानांना अहवाल सादर। देशात आणि राज्यात पवारांची भाजपविरोधी मोर्चेबांधणी, प्रशांत किशोर यांच्यासोबत राष्ट्रवादीची गुप्त खलबते। 60% कंपन्या नोकर भरतीची प्रक्रिया राबवणार असल्यामुळे बेरोजगारांना नोकरीच्या भरपूर संधी उपलब्ध। एका दिवसाच्या ब्रेकनंतर इंधन दरवाढ, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये आता पेट्रोलची 100 पार। पेट्रोल डिझेलची दरवाढ तात्काळ मागे घ्या, इंधन दरवाढीच्या निषेधार्थ काँग्रेसची देशव्यापी निदर्शने। कोरोना लस घेण्यास जोरदार विरोध करणारे बाबा रामदेव आता लस घेण्यास तयार। ठाणे महापालिकेचे माजी आयुक्त संजीव जयस्वाल यांचे ठाण्यातील काँग्रेसच्या माजी नगरसेवकावर गंभीर आरोप, गोल्डन गँगबाबत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून गौप्यस्फोट। पूर्वांचलाच्या वेगळ्या राज्यावरून नरेंद्र मोदी आणि योगी यांच्यात तणाव। नियंत्रण रेषेवरून भारत मागे फिरला चीन नाही, भाजपचे सुब्रमण्यम स्वामी यांची टीका। सोमवारपासून सुरू होणाऱ्या आठवड्यासाठी अनलॉक नियमावली जारी, पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा पॉझिटिव्हिटी रेट 10% पुढे। समाज बोलला, आम्ही बोललो, आता लोकप्रतिनिधींनो तुम्ही बोला, खासदार संभाजीराजे छत्रपतींचे आवाहन। प्रत्येक खेळाडूला संधी देण्याचा प्रयत्न, राहुल द्रविड। अनलॉक होताच नाशिक शहरात गुन्हेगारीने काढलं डोकं वर।